आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो वारकरी पायी चालतात, पालखी सोहळा अनुभवतात. तसंच महत्त्वाचा भाग असतो तो हरिपाठाचा. याच हरिपाठाचं महत्त्व समजून घेऊयात वारीच्या वाटा या विशेष भागात. याविषयी सांगतायत निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत आजच्या भागात. नमस्कार. तुम्ही मागच्या भागात असं सांगितलं होतात की हरिपाठ हा महत्त्वाचा असतो या पालखी सोहळ्यात. तर नेमक्याचं महत्त्व काय आहे? हरिपाठ जो आहे तो हरिपाठ म्हणजे एक अभंगाचा समूह आहे. आता वेगवेगळ्या संतांनी लिहिलेले हरिपाठ आहेत. त्याच्यामध्ये ही ज्ञानेश्वर माऊलीने लिहिलेला हरिपाठ आणखीन एकनाथ महाराजांनी लिहिलेला हरिपाठ हे महत्त्वाचे समजले जातात. पण त्यातही ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ हाच हरिपाठ म्हणून प्रसिद्ध आहे. लोकांमध्ये असलेला हरिपाठ प्रसिद्ध, त्याच्यामध्ये 27 साधारणतः अभंग आहेत. तो जो हरिपाठ आहे तो ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ अत्यंत प्रसिद्ध आहे. आता ह्या हरिपाठाला वारकरी संप्रदायामध्ये खूप महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे हरिपाठ दररोज प्रत्येक वारकऱ्यांनी म्हटलाच पाहिजे. तुम्ही घरामध्ये असून त्यात कुठे असला तरी दररोज हरिपाठ आपण म्हणायला पाहिजे. ते 27 अभंग तुम्ही म्हटले पाहिजेत असं म्हटलं जातं. म्हणजे आपण जर जुनं उदाहरण द्यायचं झालं तर प्रत्येक ब्राह्मणाच्या घरामध्ये त्याने मुंज झाल्यानंतर संध्या केलीच पाहिजे. म्हणजे संध्येचं दररोज त्यांनी संध्या केली पाहिजे, हे जसं महत्त्व आहे. किंवा आपण इस्लाम समाजामध्ये दररोज त्यांनी नमाज पढला पाहिजे असं जे महत्त्व आहे, तसं दररोज वारकऱ्यांनी हरिपाठ म्हटलाच पाहिजे असं त्याला असलेलं एक बंधन आहे. म्हणजे ते स्वतः स्वीकारलेलं बंधन आहे. ते हरिपाठाचं एवढं महत्त्व कारण काय आहे? कारण ज्ञानेश्वर माऊलीने आपलं जे तत्वज्ञान सांगितलं ते तत्वज्ञान असं आहे की सर्व व्याप्त तो परमात्मा आहे, आणखीन ही सगळी चैतन्याची लीला आहे. ते जाणून घेणं म्हणजेच मोक्ष. मोक्ष म्हणजे काही वेगळा नाही, तर त्याच्यामध्ये आपल्या ह्या जीवनामध्येच आपल्याला मोक्ष सापडतोय. आणि ती भावना दृढ होणं म्हणजेच भक्ती असं जे सांगितलंय, जे जे बेटे बुटलं ते मानी जे भगवंत असं जे म्हटलंय, हे जे सगळं तत्वज्ञान आहे ह्याला चिदविलासवाद असं म्हणतात. मायावाद नाकारून त्याने चिदविलासवाद स्वीकारला असं जे म्हटलं जातं. तर ते सांगणारा सर्वात महत्त्वाचा ज्ञानेश्वर माऊलींचा ग्रंथ म्हणजे अमृतानुभव. ज्ञानेश्वरी सांगितल्यानंतर निवृत्तीनाथाने ज्ञानेश्वर माऊलींना असं सांगितलं की आता तुझं तत्वज्ञान सांगणारा तू ग्रंथ स्वतंत्र लिही. सांग म्हणजे लिही म्हणजे सांग. असं का सांगितलं? कारण ज्ञानेश्वरी जरी सांगितली तरी ज्ञानेश्वरी ही भगवद्गीतेवर टीका आहे. त्यामुळे मूळ एक ग्रंथावरती टीका करत असल्यामुळे त्याच्यामध्ये आपलं तत्वज्ञान किती सांगायचं ह्याला मर्यादा आहे. अर्थातच ज्ञानेश्वर माऊलींनी आपली टीका करताना आपल्याला जी गुरुपरंपरेप्रमाणे प्राप्त झालं ते ज्ञान सांगितलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यासाठीच ती ज्ञानेश्वरी टीका लिहिली आहे. त्यांनी आपल्या शेवटी परंपरा सांगून सांगितलेलं आहे. परंतु तरीही त्या मर्यादा आहेत ना, कारण मूळ स्ट्रक्चर ज्ञानेश्वर माऊलीने तयार केलेलं नाही. भगवद्गीतेचं स्ट्रक्चर तयार आहे आणि त्या स्ट्रक्चरवरती त्यांनी कॉमेंट्री केलेली आहे. म्हणून मग स्वतंत्रपणे तुझं तत्वज्ञान तू सांग असं ज्ञानेश्वर माऊलींना त्यांनी सांगितलं. म्हणजे आपलं जे गुरुगम्य ज्ञान आहे, आपल्या गुरुपरंपरेने प्राप्त झालेलं नाथ संप्रदायाचं म्हणा ते तत्वज्ञान आहे, ते तत्वज्ञान तू सांग. म्हणून जो ज्ञानेश्वर माऊलींनी स्वतःचा अनुभव सांगितला, स्वतःचं ज्ञान जे सांगितलं त्याला अमृतानुभव म्हणतात. हे अमृतानुभव हा गाभा आहे. 19 वारकरी संप्रदायाच्या वैचारिक परंपरेचा गाभा कुठला ग्रंथ आहे तर अमृतानुभव. म्हणजे काळाप्रमाणे बघितलं तर आधी ज्ञानेश्वरी आली, नंतर अमृतानुभव आला. पण विचाराच्या दृष्टीने अमृतानुभवातल्या विचारांवरती ज्ञानेश्वरी अवलंबून आहे. म्हणून जर खऱ्या माणसाला जर ज्ञानेश्वरीचा अभ्यास करायचा असेल किंवा संत साहित्याचा अभ्यास करायचा असेल ज्याला, त्यांनी पहिल्यांदा अमृतानुभवाचा अभ्यास करायला पाहिजे. कारण ते मूळ स्ट्रक्चर आहे, ते मूळ तत्वज्ञान तिथं मांडलेलं आहे ज्ञानेश्वर महाराजांना. त्याच्यावरती संपूर्ण वारकरी संप्रदाय चालतो. वारकरी संप्रदायाचं मूळ तत्वज्ञान जे आहे ते अमृतानुभवामध्ये. आता ह्या अमृतानुभवातलं जे तत्वज्ञान आहे ते जसं ज्ञानेश्वरीत आलं तसंच ते तत्वज्ञान केवळ 65 वयामध्ये चांगदेव 65 आला. चांगदेवाला केलेला ज्ञानेश्वर माऊलींनी जो उपदेश म्हणा किंवा जे पत्र आहे ते जे पत्र पाठवलं ती म्हणजे पत्र म्हणजे चांगदेव 65. त्याच्यामध्ये 65 वयामध्ये ते सांगितलं. परंतु आता चांगदेव हा अधिकारी व्यक्ती आहे, श्रेष्ठ योगी, म्हणजे एका योगाने दुसऱ्या योगाला केलेला तो उपदेश आहे. त्यामुळे ते काही सोपं सांगितलेलं आहे अशातली गोष्ट नाही. पण लोकांना मी सांगितलेलं तत्वज्ञान सोप्या ह्याच्यामध्ये समजावं आणि त्याच्यामध्ये नामस्मरणाचं महत्त्व काय हे समजावं, दररोज संसारामध्ये कसं हे सांगावं हे समजवण्यासाठी काय, म्हणून त्यांनी हरिपाठ लिहिला. आणि हरिपाठाची भाषा अत्यंत सोपी आहे कारण ते अभंग आहेत. आणि अभंगाच्या भाषेमध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी आपलं सगळं तत्वज्ञान हे हरिपाठामध्ये सांगितलं. त्याच्यामध्ये अगदी सुरुवातीला कसं देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधी येईल
इथंच आपल्याला धक्का बसतो. ते देवाचं द्वार म्हणजे काय? देवळाच्या द्वारी म्हटलेलं नाही. कुठल्या देवाच्या द्वारेमध्ये क्षणभर जरी उभा असला त्या क्षणभरामध्ये चारी मुक्ती स्वाप्त होतात असं जे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. म्हणजे काय तर आपल्याला असं लक्षात येतं की एक आपली सरेंडरची भावना जी आहे, आपण एका क्षणामध्ये मी संपलो म्हणजे माझा जो अहंकार आहे, म्हणजे तुकोबाने असं एका ठिकाणी म्हटलं की माझे मरण पाहिले मी डोळा, किंवा जीव दिला पायातळी अशी भूमिका संत काही ठिकाणी म्हणतात. हे जे मरण आहे हे काय आहे, किंवा जीव दिला पायातळी म्हणजे काय आहे? जीव पायातळी देणं म्हणजे अहंकाराचं विसर्जन करणं. मरण म्हणजे काय? माझ्या अहंकाराचं मी मरण पावलं. मी म्हणजे काय आहे? त्या अहंकाराचं विसर्जन झाल्यानंतर मी राहिलोच नाही ना. म्हणजे ह्या संत परंपरेमध्ये एक महत्वाचा संत म्हणजे कबीर. वारकरी संप्रदायामध्ये कबीर स्वीकारलेला आहे. कबीर हा त्याच संप्रदायात, म्हणजे कबीराचे पांडुरंगाचे वर्णन करणारे पण अभंग आहेत. आणि त्या कबीराचा एक खूप छान दोहा आहे. तर कबीर काय म्हणतो, जब मैं था हरी नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत देव नाही, हरी नाही. मग ज्याला हरी दिसला, जब हरी आया तेव्हा मी नाही, तेव्हा मग मी राहिलो नाही. मग तो असं म्हणतो की प्रेम गली अति साकरी इसमें दोन समाय. म्हणजे प्रेमाची गल्ली ही खूप चिंचोळी आहे, त्याच्यामध्ये एकाच वेळेला दोन लोक जाऊ शकत नाही. एक मी राहणार किंवा हरी राहणार. ज्यावेळेला मी हरी होतो त्यावेळेला मी राहत नाही, आणि मी राहिलो तेव्हा हरी राहत नाही. हे जे आहे हे म्हणजेच मुक्ती आहे. राहिलं कोण? हरी राहिला नाही, तू राहिला नाहीच, प्रेम राहिलं. ते जे प्रेम आहे ती प्रेमाची अभिव्यक्ती म्हणजे हा संप्रदाय. हे जे दृश्य सगळं दिसतंय ती प्रेमाची अभिव्यक्ती आहे. हे जे आहे हे सगळं सांगण्यासाठी मग त्यांनी म्हणून मग तिथं वारंवार असा उल्लेख येतात, एक हरी आत्मा जीव शिव सम. एकच हरी जीव आणि शिवामध्ये आहे. किंवा ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसते. सर्वत्र घनदाट तोच भरलेला आहे, हरीच मला सगळीकडे दिसतोय. असे अनेक उल्लेख हरिपाठामध्ये येतात. हे मुख्य तत्वज्ञान आहे. हे सांगताना सोप्या पद्धतीने सांगितलंय. मग तुम्हाला असोनी संसारी जीवे वेगू करी, संसार सोडायचा का? नाही. संसारामध्ये असतानाच जिव्हेने नामस्मरण करत राहा. नामस्मरण असा शब्द आहे म्हणून मग त्याच्यामधली भावना महत्वाची आहे, स्मरण महत्वाचं आहे. ती भावना कुठली? तर सर्वागटी राम भाव शुद्ध. ती भावना सोडायची नाही. म्हणजे सर्वत्र तोच आहे या भावनेने ते आपल्याला नामस्मरण करायचं आहे. हे तत्वज्ञान सातत्याने त्याची उजळणी व्हायला पाहिजे, म्हणून हरिपाठ आहे. आणि त्याच्या हरिपाठामध्ये हे चिंतन आपण सातत्याने करत राहिलं पाहिजे की मी सर्वत्र आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की काय आहे हे प्रत्यक्षामध्ये. साने गुरुजींचं एक खूप सुंदर पुस्तक आहे भारतीय संस्कृती म्हणून. त्याच्यामध्ये पहिलंच अद्वैत म्हणून त्यांनीच लिहिलेलं आहे. ते अद्वैत म्हणजे काय सांगताना ते काय म्हणतात साने गुरुजी असं म्हणतात की समोरच्या माणसामध्येच मी स्वतःला बघणं म्हणजेच अद्वैत. अद्वैत म्हणजे काय? तू आणि मी सारखाच आहे. आपण राम राम म्हणण्याची पद्धत आहे. म्हणजे राम तुझ्यामध्ये आहे, राम माझ्यामध्ये आहे. हे जे आहे हे तत्वज्ञान म्हणजे अद्वैत जगणं म्हणजे काय? दोन आहेत ना, मग अद्वैत कसं? तर त्याच्यामध्येही तो असा आहे, माझ्यामध्ये ही भावना जितकी दृढ होत जाईल. ह्यालाच आपण आधुनिक भाषेमध्ये बंधुत्वाची भावना म्हणतो, ह्याच्यामध्येच प्रेमाची भाषा म्हणतो. ही जी भावना आहे ह्याच्यातनंच समतेचा उदय होऊ शकतो. हे सगळं त्या तत्वज्ञानामध्ये सांगताना तुम्हाला सातत्याने आठवण करून देण्यासाठी म्हणून हरिपाठाची रचना केली. आणि दररोज हरिपाठ म्हणून म्हणावं, त्याचं चिंतन करावं. म्हणून हरिपाठ हे एक संपूर्ण भक्तिशास्त्र आहे. भक्ती नावाची जी गोष्ट सांगितली आहे ती सगळी सांगताना त्याचं जे शास्त्र आहे पूर्ण ते एका हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर माऊलीने सांगून ठेवलं. तेवढे अभंग सुद्धा आपल्याला आयुष्यभर चिंतनासाठी पुरे पडू शकतात. म्हणजे आता साधे बघा, 4 मुक्तींची जी कल्पना सांगितली, 4ही मुक्ती सांग. आता 4 मुक्ती म्हणजे कुठल्या? तर आपण म्हणू शकतो की पहिली सलोकता. सलोकता म्हणजे काय? तो आणि मी एकाच लोकामध्ये आहोत, म्हणजे ठिकाण सारखंच आहे. म्हणजे काय? माझ्या जवळ सर्वत्र तोच आहे, ही भावना ठेवणं.
म्हणजे तो जे आहे त्या प्राण्यामध्ये पण तोच आहे. त्या गाढवामध्ये दिसला ना नाथाना तो, किंवा आपण कुत्र्यामध्ये तो नामदेवराला दिसला ना. हे जी भावना आहे की समोरच्यामध्ये सुद्धा तोच आहे, माझ्यामध्ये तोच आहे, तुझ्यामध्ये तोच आहे, माझ्या सर्वत्र तोच आहे, ही भावना म्हणजे सलोकता. परमात्मा सर्वत्र आहे, म्हणजे तिथं काय वैकुंठाला जायला पाहिजे असं नाही, इथं तो दिसतोच आहे मला. बरोबर. ही सलोकता. त्याच्यानंतर आली समीपता. समीपता म्हणजे काय, त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणं, त्याची सुखदुःख काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणं. माझ्या जवळ जर जो परमात्मा आहे, म्हणजे विवेकानंदांचं एक वाक्य आहे की मी त्या परमेश्वराचा उपासक आहे ज्याला लोक दरिद्री नारायण म्हणतात. माझ्यामध्ये तो आहे, त्या दरिद्री माणसामध्ये पण तोच आहे. त्या दरिद्र नारायण मदत करणं हे माझं काम आहे. ही समीपता. तो परमात्मा तिथेही आहे, त्याच्याबरोबर त्याच्यासाठी तू काय करतोस, ही समीपता असं आपण म्हणू शकतो. समीमुक्ती म्हणजे काय, ही समीपता. त्याच्यानंतर जी आहे ती स्वरूपता. स्वरूपता म्हणजे आपण भगवंताचे काही गुण सांगितले. ज्ञानेश्वरीमध्ये भगवंताचे गुण सांगताना षडगुण ऐश्वर्य संपन्नत्व आहे, ऐका ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, असे ती ओवी सुरू होते आणि 6 गुण त्यांनी सांगितले. भगवंताचे जे गुण आहेत ते रूप आहे म्हणजे काय, त्याचे जे गुण आहेत ते गुण माझ्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करणं. भगवंत आनंदी आहे तर मी आनंदी राहण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. भगवंत दयाळू आहे तर मी दयाळूपणा माझ्यामध्ये आणला पाहिजे. म्हणजे आपल्यामध्ये सगळे जे चांगले गुण आहेत ते परमात्म्यामध्ये आहेत ना, ते संतांमध्ये आहेत, त्यांचा उत्कर्ष करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे स्वरूपता. आणि सलोक. आता शेवटचं जे शायुजिता आहे म्हणजे काय, तो म्हणजेच मी परमात्मा होणं. परमात्मा मी होणं म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की माझा अहंकाराचं पूर्ण विसर्जन करणं. मी नसल्यानंतर तोच राहिला. आता हे आपल्यामध्ये आपण कसं आणू शकतो, आपल्याला असा अनुभव केव्हा तरी येतो. लक्षात घे, एखादं पुस्तक आपण वाचत असतो पण त्यावेळेला आपण स्वतःला विसरतो. सगळं आजूबाजूचं आई हाक मारते आपल्याला. आई म्हणते अगं काय किती हाका मारल्या तुला ऐकूच जात नाही. कान असतात ना तिथंच, पण आपल्याला काय ऐकायला येत नाही. आता खरं म्हणजे आपण काय ऐकतही नसतो, म्हणजे काय गाणं ऐकतोय नाही, वाचताना आपण एवढे दंग झालोय, परंतु त्यावेळेला ते आपल्याला म्हणजे आपले सगळी भावना आपण तिथे विसरलो. म्हणजे हा आपण एका प्रकारचा मुक्तीचा क्षण आहे. एखादा माणूस एखादे करत असताना म्हणजे खेळताना खेळाडूला जखम होते, जखम झाल्यानंतर सुद्धा तो माणसाला ते जखमेचं दुःख नाहीच, म्हणजे तो विसरतो. तो त्यावेळेला झालेली एवढी भयंकर वेदना तो विसरून ते करत राहतो. हे काय आहे, हे जे आहे म्हणजे एखादा माणूस एखादं गाणं म्हणतो किंवा म्हणजे एक मला छान याचं उदाहरण तुला सांगायचं म्हणजे किशोरीताई तुला माहित आहे ते केवढ्या मोठ्या गायिका आहेत आणि कसं ते गाणं. तर त्यांच्या गाण्याबद्दल आरतीताई अंकलीकर त्यांच्याकडे शिकल्या, तर त्यांना विचारलं की किशोरीताई शिकवायच्या ते कसं शिकवायच्या तुम्हाला. तर म्हणे काय सांगू तुम्हाला. म्हणाले किशोरीताई समजा यमन शिकवत आहेत. किशोरीताई यमन शिकवतात म्हणजे काय, तर किशोरीताई यमन होतात. तिने शब्द काय बोलला, किशोरीताई यमन होतात. त्यावेळेला फक्त ते स्वराचं साम्राज्य राहिलं. एखादा ऐकताना आपण स्वर ऐकताना आपल्याला असं लक्षात येतं की माणूस सगळं विसरतो आजूबाजू, तर ते एकच ते स्वरच आपल्या कानामध्ये राहिले, त्याला तो अनुभव त्याच्यातनं आला. म्हणजे त्यांच्या परमात्मा तो मोक्षच आहे. तो मोक्ष त्यावेळेला त्यांना म्हणजे परमात्म्याचा स्वरूप त्याचं आणि दुसरं वेगळं काय राहिलंच नाही ना, तो झालाच. तो स्वर झाला, तो त्या स्वराचा समूह झाला, तो रागच झाला. किशोरताई हे स्वतः संपलं. स्वतःचं जे संपणं आहे हाच सायुज्य मोक्ष आहे. आता ह्याच्याकडे आपल्याला ही जी जितकी अनुभवती जितकी जास्त येत राहील त्या माणसाला आपल्याला विसरण्याची, त्याच्या इतका आनंद कुठलाच असणार नाही. आणि हा म्हणून मग ते तुकोबाजे आज म्हणतात की आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाचे अंग. अरे हे आहे काय, असं असू शकतं का. ते परमात्मा बरोबर एवढे एकरूप झालेत की ते दुसरं काय राहिलंच नाही. ही जी भावना आहे ही भावना त्या ठिकाणी येणं, म्हणून 4 मुक्ती साधलेल्या. ज्ञानेश्वर माऊलींनी 4 मुक्तीचं एवढंच सांगितलं, देवाच्या द्वारे उभा क्षणभर एका क्षणात तुम्हाला ते मिळू शकतं. तुमची भावना ह्या टप्प्यातनं गेलात की तुम्हाला ते मिळू शकतं. त्यासाठी मोठी काही साधना करायला पाहिजे असं नाही. तुम्ही ज्या वेळेला हे विसराल त्याला तुम्ही परमात्मा झालात.
सायुज्य मग तर शेवटचा, मग खरं म्हटलं तर पुढचा काय व्यवस्था राहतच नाही. मग तिकडे जाण्याचा मार्ग कुठला? मग त्याने सांगितलं की बा नामस्मरण करा, हे करा. आणि तो कुठे असतो? तर तो नामस्मरणाच्या ठिकाणी असतो. शेवटी काय म्हटलं की ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या कोणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. द्वारकेचा राणा आहे पण तो राहिलाय कुठे? तर भक्तांच्या घरामध्ये राहिलाय. ह्याचं कारण काय? नाम ते भक्त आहेत, ते केवळ माझं नामस्मरण करतात. पण त्यांच्या संगतीमध्ये राहिला तर तुम्हाला संतांच्या संगतीमध्ये हे सगळं प्राप्त होऊ शकतं. हेही हरिपाठामध्ये सांगितलंय. हे सगळं सांगणं म्हणजेच हरिपाठ, म्हणून त्या हरिपाठाला महत्व आहे. बरोबर. म्हणजे हरिपाठ हा एक भक्ती साधना आहे, त्यात तल्लीन होऊन एकरूप होणं आहे आणि त्याचबरोबर ते तत्वज्ञान आहे. ही शिकवण संतांनी दिली. याचबरोबर आपण इथंच थांबूया. उद्या भेटूया एका वेगळ्या विषयासह, एका वेगळ्या माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा कोकण साद लाईव्ह.